Security guard. Shyam, hello sir. Please bring that chart, painting. Place it over here. Thank you very much, sir. Every text and every poem has a pre-reading activity. So in the pre-reading activity part, we have two questions. But I have framed about 25 to 26 questions for you. And you have to answer it. Are you ready? Yes, sir. Very good. Now here comes the first question. Who will answer it? Okay. Stand up. What do you know about father of nation? What do you know about the father of nation? And which Indian leader is popularly known as father of India? Father of India. Sir, he is our grandfather Mahatma Ji, Mohandas Karamchand Gandhi. Very good. Again, I would like to ask you, what is the pen name of Mahatma Gandhi? Sir. Lovingly, what he called? Sir, I know he is Bapuji. Bapuji and Mahatma Ji. Okay, good. This is all. And there is another one. Okay, here, please tell us, what is the meaning of Mahatma? Do you know the meaning of Mahatma? Yes, sir, I know. What is it? It is a Sanskrit word, okay. Meaning the greatest solver. Very good. So, I will, for this, you are correctly spoken. Who teach you English? I teach. Who is your teacher? Professor Akram, sir. Okay, please. Thank you, sir. Then there are next question for you. Pratiksha, please stand up. Do you know salt march? When did it take place? I think it happened in April 1930. It is now as Gandhi March. It is known as Gandhi March. Very good. So again, there is another question, sub question. Can you tell us the detail about the Gandhi March? Salt march started from Ahmedabad, okay, to the Arabian Sea. The leader of the salt march was our Mahatma Gandhi. Very good. Again, I would like to ask you, how many Indians arrested by the British? What's your name? Pavya. Okay, Pavya, tell us how many Indians are arrested? Nearly 60,000 people, including Mahatma Ji. Sir, can I present some fine Marathi poetic lines? Oh, you want to present lines? Okay, okay, go ahead. Very good. Gujaranesh to Mumbai Mutbar Samrajyacha Khasla Pai. Very good. That's excellent. Very excellent. So, which is your favorite subject? History, sir. History, okay. Who was the teacher of history in junior college? Lecturer Anil Thale sir taught us history. Very good. Please sit down. Then comes another question. Next question for you. Madhuri Kine. Yes. What were the three wave formula, Trisutri, triology used by Mahatma Gandhi to make our three India nation independent? Sir, truth, non-violence, resistance, non-cooperation, okay, with Satyagraha, with hunger, strikes. Right? Very good. Truth means very good. It is exactly you have spoken. Who was your English teacher, Madhuri? Dr. Ram Jamdar, sir. Okay. Now, Kalyani, where did your Gandhiji go at the age of 19 to study law? Sir, Gandhiji left our motherland to London to study law and become a law graduate. Okay, very good. Now, tell us your teacher of English at Junior College. Junior College teacher in English, Asmita Ramanan. Very good. Please come. Thank you, sir. Welcome. After partition, which work Mahatma Gandhi devoted himself to? असे कोणत्या कार्याला महात्मा गांधी स्वतःला वाहून घेतलं होतं? भारताचं पार्टिशन झाल्यानंतर हिंदू आणि भारत. Any other outstanding work of Mahatma Gandhi you would like to share us? काही महत्त्वाचं
Guruvashi Tagar, outstanding. Okay, very good. Thanks. Sampraday Shantata Ipta and this is my piece. Is this Shantata? Shantata. Okay, sit down. Any other outstanding work of Mahatma Gandhi you would like to share us? Kai Mahatma sir? Guruvashi Tagar, outstanding. Sir, yes, sir. Sir, I think he worked for the service of Sant Kajapa and he considered the Harijan as the children of God. Right, you said that. Thank you. Kajapa is the Uttar Yodhi, Aspushyodhi, Kanal of Hadla. That's how Mahatma Gandhi is practically. And that's how the Aspushyodhi is the Kharibi Uchara. Very good. And Harijans means Devachi Putra, son of God. Then comes another question. Any other remarkable traits of Mahatma Gandhi? Yes, sir. Okay, Radhi. I think his mission to boycott the British products and supported Swadeshi or made in India products. Achha, Swadeshi means? भारतातच बनलेले प्रॉडक्ट्स भारतातच खरेदी करणे, पाश्चिमात्य लोक परकीय गोष्टी वस्तू खरेदी करायचे नाही. परदेशी मालाला बहिष्कार आणि स्वदेशी पुरस्कार असं मिश्र होतं स्वदेशी सर्व. अँड आणि एनी अदर ट्रेड्स? यस सर. ओके, व्हॉट सर? महात्माजी व्हेरी बोल्ड अँड फेअरलेस. ही नेव्हर अफ्रेड ऑफ ब्रिटिश सोल्जर. ही वॉज imprisoned many times in jail. Okay, imprisoned many jail. अनेक तरह jail में देख कई दिन British ने करना डाम लो राज किया होगा, right? Very good. Thank you, sir. Okay, sir. Any other additional feature or nature or something else? Tell us. Sir, I think he was an angel of peace. He was against all kinds of violence and wars. Okay, you can tell, sir. Angel of peace means Shanti. Mahatma Gandhi बोलते Shanti. आणि कोणत्याच प्रकारची क्रूरता आणि कोणत्याच प्रकारचा युद्ध पुरस्कार करत शांती. Very good answer. Please. And I would like to again some more qualities. Are there some more qualities? Mahatma Gandhi is having a great personality. Number of qualities he is having. So can you share who is? Okay, Madhu. Yes, sir. I think his concept of Gram Swaraj, where he tried to make our Indian farmers and villages self-sufficient and independent, he wanted to develop prosperity in villages. Okay, good answer. Gram Swaraj. Gram Swaraj means? Khede Swayampurna Karayala Pahaje. Gram Swaraj is the concept. आणि स्वयंपूर्ण आणि सक्षम खेडे सक्षम करायचे ते खेड्यांचा विकास करायचा आणि आत्मनिर्भर खेड्यांचा आत्मनिर्भर स्वतंत्र सर्वस्व यंत्रणा स्वतंत्र खेड्यांचं असं त्यांचं म्हणत आता इज अ टेक्स्टुअल क्वेश्चन्स आर रिमेन सेकंड टेक्स्टुअल क्वेश्चन इज देअर डू यू थिंक दॅट इज थॉट्स महात्मा गांधीज थॉट्स हेअर इवन रेलेवंट टुडे फॉर इंडियन्स. आजही महात्मा गांधीचे जे विचार आहे ते आधुनिक भारताला लागू आहेत का, समर्पक आहेत का, योग्य आहेत का, उचित आहे का नाही? ओके, साक्षी. यस सर, इस साक्षी हैज थॉट वैल्यूज आइडियल्स प्रिंसिपल्स आर यूजफुल इवन टुडे. यूजफुल इवन टुडे, राइट. एंड लाइफ यू विल डू लाइफ. ओके, गो अहेड. सिंपल लिविंग एंड हाई थिंकिंग साधी राहणीमान आणि उच्च विचार. सर, दॅट्स अ फाईन आन्सर. अँड इज देअर एनी सम अदर ट्रेड्स ऑर यू वॉन्ट टू शेअर सम न्यू आयडिया ऑर समथिंग लेफ्ट डिस्कस यू हॅव डिस्कस सो फार? इज देअर एनिथिंग लेफ्ट ऑर कॅन टेल सम अबाउट हिज लिविंग स्टाईल, कॉस्ट्युम्स, ड्रेस? डू यू हॅव एनी आयडिया? Yes, sir. I like a simple ascetic lifestyle. I like a spiritual man. Was a spiritual man, right? His living style was based on prayers, fasting, and meditation and voluntary.
He only wears white cotton clothes and a shawl, with a walking stick. Walking sticks. Okay. Very good, exactly. Thank you, sir. The answer is very perfect. Simple life, ascetic life. And prayer means prarthana. Meditation means chant. Mantra. These are these ideas, ideal principles, simple living. And now, I think Guru has answered, shared to Guru answer. Is there anything left to discuss? Yes, sir. What do you want to share? Sir, I think we all have forget one important thing. Which one? Ready? Of great use every day, without the tips on darshan, we cannot run our life. Which thing is that? Sir, there is an image of our Mahatma ji. Right. Our Indian currency, isn't it? It's right, absolutely. Every day, we get the darshan of our Rashtrapita. Okay, very good. Good answer. Huh? With this perfect answer, your general knowledge, I am very pleased with your general knowledge. You are good in English history also, you are good in English also. Huh? That's the conclusion of our session here, pre-reading activity. And Mahatma Gandhi's principle, never die. His principle are everlasting. Even starting, something. As long as there are stars, as long as there are the moon and the sun. There was a tremendous noise at the location of our college. That's why I have decided to deliver my lecture from this calm and silent spot. Now you see, today, in continuation of the classroom teaching, now I will teach you line to line explanation of this what is Swaraj, written by Mahatma Gandhi. Actual explanation in Marathi so that you can understand these complete dialogues between editor, reader and the reader, these two people. Editor represents the Gandhiji's own view and reader represents audience or freedom fighters or all the citizens of India who were participated in freedom, India's freedom movement, independence. So these two dialogues, from the two dialogues, we can come to the conclusion, or we may say what the views about Swaraj. Swaraj means self-rule, Suraj, Swayam Shashan. So there are role representatives. Two representatives are there. Don jana tyancha bhumike madhe ahet, and the dialogue there are, and the ethics present essay who are going to learn is from the fourth chapter of Hind Swaraj or Indian Home Rule. He je Hind Swaraj hai ek pustak cha rupamadhe, lekhan cha rupamadhe Mahatma Gandhi ne lihle hota Bharatiya Home Rule Chalwal. यावर त्यांचे भाष्य आहे, या महात्मा गांधीच्या पुस्तकाच्या लेखावर आधारित चौथा चॅप्टर आहे तो आपण वाचतो आहोत. याच्यामध्ये हे वाचक म्हणजे रीडर अँड एडिटर बोथ आर कॉन्व्हर्सिंग विथ इच अदर अँड वी हॅव टू ड्रॉ द कन्क्लुजन फ्रॉम दिस. सो आफ्टर रीडिंग ऍक्टिव्हिटी वी स्टार्ट ऍक्च्युअल टेक्स्ट. रीडर, I have now learnt what the Congress has done to make India one nation. मी आता अभ्यासलाय म्हणतो, मला जाणलेलं आहे की काँग्रेसनं या ठिकाणी, काँग्रेस मीन्स हिअर्स तत्कालीन काँग्रेस, तत्कालीन जे इंडियन नॅशनल काँग्रेस, काँग्रेसनी काय केलं होतं इंडियासाठी, एक राष्ट्र व्हायसाठी काय प्रयत्न केला होता. हाऊ द पार्टिशन हॅज कॉज अवेकनिंग अँड हाऊ डिस्कंटेंट अँड अनरेस्ट हॅव स्प्रेड थ्रू द लँड. जे विभाजन झालं होतं भारत आणि बांगलादेश, बांगलादेश वेगळा झाला, त्याच्यानंतर सुद्धा पाकिस्तान सुद्धा वेगळा झाला, तर पार्टिशनमुळे हॅज कॉज अवेकनिंग. अवेकनिंग म्हणजे जागृती, अवेकनिंग म्हणजे प्रबोधन उद्भवलेली, आणि त्या अवेकनिंग नंतर डिस्कंटेंट लोकांमध्ये असंतोष पसरला होता.
अत्यंत अराजकता पसरली होती आणि त्याचा परिणाम म्हणून लोक अस्वस्थ झाले होते आणि पूर्ण भारतीय भूमीवर एक प्रकारचा अराजकता आणि अशांतता लोकांच्या मध्ये धुमसत होती. या बंगालच्या फाळणीमध्ये 1905 मध्ये त्याच्यानंतर सुद्धा एक भारत पाकिस्तानचं फाळणी झाली. पार्टिशन मीन्स सेपरेशन. वन नेशन हिंदुस्तान इज डिवाइडेड इन टू ग्रुप्स लँड अनदर कंट्री. आय वुड नाव लाईक टू नो युअर व्ह्यूज ऑन स्वराज. आता या ठिकाणी रीडर म्हणजे ऑडियन्स. रीडर्स मीन्स फ्रीडम फायटर. फ्रीडम फायटर म्हणतात की हे महात्मा महापुरुषा हे राष्ट्रपिता मला तुमचं स्वराज्याबद्दल तुमचं मत काय ते जाणून घ्यायचं आहे. व्ह्यूज ऑन स्वराज. आय फिअर दॅट वन इंटरप्रिटेशन इज नॉट द सेम. वन इंटरप्रिटेशन इज डिफरंट फ्रॉम अनदर. प्रत्येकाचे भाष्य प्रत्येकाचे विचार प्रत्येकाचं ओपिनियन हे स्वराज्यावर वेगवेगळे असू शकते. स्वराज्याची व्याख्या प्रत्येकाची वेगवेगळी असू शकते. द डेफिनेशन्स कन्सेप्ट आयडियाज थिंकिंग लाईन इज डिफरंट एव्हरीबडी पर्सन टू पर्सन. व्यक्ती परत्वे प्रत्येकाची व्याख्या वेगवेगळी असते स्वराज्याबद्दलची. आता रीडरला सुरुवात सर्वप्रथम रीडरला जाणून घ्यायचं आहे महात्मा गांधी काय म्हणतो. एडिटर काय म्हणतो. एडिटर म्हणजे संपादक. नाव एडिटर स्पीक्स. इट इज क्वाईट पॉसिबल दॅट वी डू नॉट अटॅच द सेम मिनिंग टू द टर्म. शक्य आहे हे शक्य आहे की प्रत्येक जण स्वराज्याबद्दलचं व्याख्या स्वराज्याबद्दलचा विचार वेगवेगळा असू शकतो. प्रत्येकाची साम्य असू शकत नाही. यू अँड आय अँड ऑल द इंडियन्स आर इम्पेशंट टू ऑब्टेन स्वराज. त्यावेळेस परिस्थिती वेगळी होती. त्यावेळेस प्रत्येकालाच तू मी आणि पूर्ण भारतीय जनता यांना काय पाहिजे होतं. स्वराज्य पाहिजे होतं. दुसरं काहीच नाही पाहिजे. बस एकच एम एकच ध्येय ते म्हणजे परकीयांच्या गुलामगिरीतून स्वराज्य सुराज्य स्वयंशासन. सो स्वराज्य. बट वी आर सर्टनली नॉट डिसाइडेड एज टू व्हॉट इट इज. पण तुम्हाला तुला एक सांगतो हे रीडर तुला एक सांगतो वाचक किंवा श्रोता किंवा भारतीय जनता किंवा फ्रीडम फायटर मध्ये समाविष्ट लोक जनता हो आम जनता तुला एक सांगून देतो की स्वराज्य म्हणजे त्याचा अर्थ कोणाला समजलेला नाही आहे. पूर्णपणे त्याची व्याख्या समजलेली नाही. त्याचा अर्थ काय त्याचं मर्म समजलेलं नाही आहे. टू ड्राईव्ह द इंग्लिश मीन्स इंग्लिश पीपल ऑर ब्रिटिश रुलर्स ऑर द ब्रिटिश गव्हर्नमेंट हु रूल इंडिया. टू ड्राईव्ह द इंग्लिश आउट ऑफ द इंडिया इज अ थॉट हर्ड फ्रॉम मेनी माउथ्स. अनेक लोकांच्या तोंडातून हा शब्द निघत होता की बस इंग्रजांना येथून या भूमीवरून हाकलून लावा. इंग्रज या भूमीतून चले जाओ चालते व्हायला पाहिजे. भगा उंगो फ्रॉम मेनी माउथ्स तोंडातून प्रत्येक जण एकच उच्चार करतो एकच जयघोष चालले जा. But it does seem that many have properly considered why it should be so. I must ask you a question. Many have properly considered. कित्येक जणांचा हाच विचार होता. परंतु असं का त्यांना आत्मन द्यायचं का भारताच्या बाहेर त्यांना पाठवायचं तो एक प्रश्न आहे म्हणतो. Do you think that it is necessary to drive away English if we get all we want. भारतीयांना जे हवे आहे ते जरी मिळालं तरी त्यांना हाकलून लावायचे का. भारतीयांना जे हवं आहे जे दिलं ज्या गोष्टी पाहिजे त्या दिल्या तर त्यांची राजवट उलटून टाकावशी वाटते का आणि कशासाठी. द लीडर इज स्पीकर. आय शुड आस्क ऑफ देम ओनली वन थिंग दॅट इज प्लीज लिव अवर कंट्री. मी तर असंच म्हणेल मलाही ती असंच म्हणावं असं वाटते की कृपा करून आमचा देश सोडून जा. इफ आफ्टर द दे हॅव कंपाईल्ड विथ दिस रिक्वेस्ट देअर विथड्रॉल फ्रॉम इंडिया मीन्स दॅट दे आर स्टील इन इंडिया. जर त्यांनी मान्यच केलं की आता जातो आम्ही आमच्या मायदेशी परत
परत जातो, इंग्लंड मध्ये परत जातो, देन आय शुड हॅव नो ऑब्जेक्शन विथ दिस रिक्वेस्ट. देअर विथड्रॉल फ्रॉम इंडिया मीन्स दॅट दे आर स्टील इन इंडिया. ते म्हणतील असे की आम्ही निघून जातो, परंतु त्यांचं जाणं बोलणं एक करणं एक. विड्रॉल म्हणजे निवृत्त घेणे, ते भारतातून निवृत्त सोडून जाणार नाहीत. विड्रॉल फ्रॉम इंडिया मीन्स दॅट दे आर स्टील इन इंडिया. ते त्यांनी निरोप जरी घेतला तरी त्यांचं अस्तित्व या ठिकाणी भारतामध्ये टिकून राहील, भारतामध्ये सतत कायम राहील. स्टील इंडिया तेच भारतातच राहतील, त्यांना देश सोडून जावं असं वाटणार नाही. आय शुड हॅव नो ऑब्जेक्शन. तरी रीडर म्हणतो की मला त्याच्याबद्दल काही आक्षेप नाही, माझा त्याच्याबद्दल काही विरोध विरोधी म्हणणं नाही. दे वी वुड अंडरस्टँड दॅट इन देअर लँग्वेज द वर्ड गॉन इज कन्व्हिनियंट टू रिमेन, देन वी वुड अंडरस्टँड. पण शेवटी आपल्याला म्हणावंच लागेल, समजावंच लागेल की त्यांच्या शब्दात, त्यांच्या शब्दात गॉन म्हणजे निघून गेले बा, परंतु नाही, निघून जाणे म्हणजे त्याच ठिकाणी भारतामध्ये अड्डा बनून भारतामध्येच साम्राज्यवादी रोल खेळणे आणि न जाता तिथेच भारतामध्ये राहणे, कायमचे टिकून राहणे, हे राहील म्हणजे ते जाणार नाहीत. दॅट इज द मीनिंग. देन विल नेव्हर क्विट इंडिया, दे विल नेव्हर से ए फेअरवेल टू इंडिया, दे विल स्टील रिमेन इन इंडिया. देन देर इज एडिटर, वेल देन लेट अस सपोज दॅट द इंग्लिश हॅव रिटायर्ड, व्हॉट विल यू डू देन? समजा एडिटर म्हणतो, समजा रीडरला, समजा त्यांनी म्हटलंच की निरोप घेतो बा आता आम्ही भारत सोडून जातो, व्हॉट विल यू डू? मग तुम्ही काय कराल? त्यांनी म्हटलंच, सपोज इंग्लिश हॅव रिटायर्ड, परत गेले, निघून गेले, निघून जात आहोत असं म्हटलं, तर तुम्ही काय कराल? या प्रश्नावर रीडर उत्तर देतो, दॅट क्वेश्चन कॅनॉट बी आन्सर ऍट दिस स्टेज. द स्टेट आफ्टर विड्रॉल विल डिपेंड लार्जली अपॉन द मॅनर ऑफ इट. हा जो प्रश्न आहे हा या स्टेजला, या पातळीवर आत्ताच त्याचं उत्तर देणं कठीण जाईल. त्याचं कारण म्हणजे द स्टेट आफ्टर विड्रॉल विल डिपेंड लार्जली अपॉन द मॅनर ऑफ इट. ते कसे जातात निघून त्याच्यावर अवलंबून आहे. ते संपूर्णपणे समूळ उच्चाटन झाल्याप्रमाणे पूर्णच्या पूर्ण विचाराने, आचाराने, पूर्णच्या पूर्ण त्यांचे कायदे कानून किंवा त्यांचं संविधान पूर्णच्या पूर्ण घेऊन जातील सोबत, आणि त्याचा मागमोशी राहणार नाही. तसे जातील की काही नाही काही ते पूर्ण उरतील. ते कशा पद्धतीने निघून जातील त्याच्यावर सुद्धा अवलंबून आहे. रीडर म्हणतो, इट सीम्स टू मी इफ as you assume they retired, it seems to me we shall still keep their constitution. Apan tyacha samvidhan, British samvidhan, kiwa British lokanni banavlelil rajvat, tyanchi constitution, that shall carry on the government. If they simply retired from asking, we should have an army etc. ready at hand, and we should therefore have no difficulty in carrying on our government if we simply retire from asking. tana fakt sangun fayda nahi, tana vinanti karun fayda nahi, tana vinanti kiwa vinavnya karun kiwa tyancha tana fakt sangunas fayda nahi ki tumhi challe ja bhavish aplyala ya thikani far mothi goshta karav lage, ti mhanje aplyala sainya jamajama kar lage, shastra satha vadav lage, ani आपल्याला सुद्धा तोफा शस्त्र किंवा अशा प्रकारची मिलिटरी पॉवर निर्माण करून त्यांना अकलून लावावं लागेल, किंवा त्यांना मगच ते जाऊ शकतील असं रीडरचं म्हणणं आहे. तर आपल्याला कोणती अडचण जाणार नाही, मग आपण आपले शासन चालवू शकू, आपले भारतीय शासन, भारतीय स्वतंत्र खऱ्या अर्थाने स्वतंत्र होईल असं या रीडरचं म्हणणं आहे. आता याच्यानंतर एडिटर आहे, यू मे थिंक सो, आय डू नॉट. हे तू समजतो, तुझी विचारसरणी आहे, माझी विचारसरणी नाही असं संपादक किंवा महात्मा गांधी स्वतः विचार म्हणतो. बट आय विल नॉट डिस्कस द मॅटर जस्ट नाउ.
या गोष्टीवर मला आताच बोलायचं नाही. आय हॅव टू आन्सर द क्वेश्चन अँड दॅट आय कॅन डू वेल बाय आस्किंग यू सेव्हरल क्वेश्चन्स. आता मला अनेक प्रश्नांची उत्तरं द्यायची आहेत, तुला प्रश्न सुद्धा विचारायचे आहेत आणि तुझ्याकडून प्रश्नाची उत्तरे सुद्धा घ्यायची आहेत, जाणून घ्यायची आहे. वाय डू वी वॉन्ट टू ड्राईव्ह अवे इंग्लिश द इंग्लिश. मला एकच गोष्ट सांग की इंग्लिश या लोकांना, ब्रिटिश राजवटीला किंवा ब्रिटिश गव्हर्नमेंटला किंवा द ब्रिटिश गव्हर्नमेंटला का हाकलून लावायचं आहे भारतात, एवढी गोष्ट, एवढा प्रश्न सांग. हा मानवी प्रश्न उत्तर दे, रीडर उत्तर देतो. बिकॉज इंडिया हॅज बिकम इम्पॉवराइज्ड बाय देअर गव्हर्नमेंट. ब्रिटिश गव्हर्नमेंटमुळे, ब्रिटिश शासनामुळे भारत पूर्णपणे कंगाल झालेला आहे, गरीब झालेला आहे, मागासलेला पडलेला आहे आर्थिकदृष्ट्या. दे टेक अवे अवर मनी फ्रॉम इयर टू इयर. कित्येक वर्षापासून त्यांनी फक्त पैसा सोडलेला आहे. ते साम्राज्यवादी आहेत, नुसता पैसा जमा केला आणि भारताला लुटून, पैसा लुटून नेला आणि भारत गरीबचा गरीबच राहिला. बरोबर आहे. देन द मोस्ट इम्पॉर्टंट पोस्ट आर रिझर्व फॉर देमसेल्स. त्यांनी आपापले महत्वाची पदं प्रशासनामध्ये ठेवलेली आहेत. ऍडमिनिस्ट्रेटिव्ह ऍट प्लेसेस देर आर सेव्हरल पोस्ट. दे केप इट रिझर्व फॉर द सिनियर ऑफिशियल ऑफिसर्स. ऍडमिनिस्ट्रेटिव्ह पोस्ट दे वेर नॉट गिव्हन. दीज पोस्ट वेर नॉट गिव्हन टू इंडियन्स. ऍट द की पोस्ट all the British officers were there, administrative officers were there in offices. And another point is that we are kept in a state of slavery. Apan gulamgiri madhe jagat hoto. Slavery means bondage, gulamgiri, paratantra. They behave insolently towards us. Te aplya krur, amanvi ani vichitra vagat hote. त्याच्यानंतर तो म्हणतो इनसॉल्युटली दिस इज अँड डिसरिगार्ड अवर फिलिंग्स. आपले कोणत्याच प्रकारच्या भावनाची कदर त्यांना नव्हती, आदर नव्हता. ते सतत भारतीयांचा अनादरच करत होते. देन एडिटर सेज इफ दे डू नॉट टेक अवर मनी अवे अँड बिकम जेंटल अँड गिव्ह अस रिस्पॉन्सिबल पोस्ट, would you still consider their presence to be harmful? Yada kadajit tyanni aplyala vegvegle pada dile, karyalayin pada dile, prashasakiya pada dile, changlya changlya mahatvamahatvache pada dile, jabdarichi pada dile ani shant rahile, dayalu rahile. Tumhala paisahi dila, tumchakun paisa odla nahi, latla nahi, किंवा कोणता टॅक्स लावला नाही, तर तरी सुद्धा तुम्ही त्यांना समजाल का की त्यांचं अस्तित्व म्हणजे एक प्रकारचं धोकादायक किंवा हानिकारक किंवा अपायकारक, ब्रिटिश लोक अपायकारक आहे हे तू मानशील का? तर रीडर म्हणतो या ठिकाणी, हा रीडर सांगतो, रीडर मीन्स ऑडियन्स अँड फ्रीडम फायटर. यू हॅव टू कन्सिडर, इमॅजिन दॅट ऑल इंडियन्स अँड फ्रीडम फायटर. रीडर रीडर मीन्स ऑल रीडर वाचक. That question is useless. It is similar to the question whether there is any harm in associating with a tiger. हा जो प्रश्न तुम्ही महोदय, एडिटर महोदय, संपादक महोदय, हा जो प्रश्न तुम्ही उपस्थित केला, हा प्रश्न अत्यंत कुचकामी, निरर्थक आहे. हा निरुपयोगी आणि अर्थहीन प्रश्न मी समजतो म्हणतो. का अर्थहीन आहे? कारण की या ठिकाणी देर इज अ मेटाफर इज कमिंग, फिगर ऑफ स्पीच इज कमिंग. या ठिकाणी तुलना केलेली आहे टायगर सोबत ब्रिटिश लोकांची. क्वेश्चन वेदर देर इज अन हार्म इन इफ ही चेंजेस हिज नेचर. टायगर कॅनॉट चेंज हिज नेचर. टायगर इज फिअरसम. टायगर इज टायगर किल्स ऑल एनिमल्स. ही कॅनॉट चेंज हिज नेचर. टायगर इज द एनिमल. सो जस्ट लाईक अ टायगर्स दे कॅनॉट चेंज देअर नेचर. सच अ क्वेश्चन इज अ शिअर वेस्ट ऑफ टाईम. असा प्रश्न तुम्ही आम्हाला केला संपादक महोदय, हा चुकीचा आहे आणि हे आपला वेळखाऊ प्रश्न आहे. हा निरर्थक, निव्वळ वेळेचा अपव्यय आहे. वेर अ टायगर चेंजेस हिज, गो टू द नेक्स्ट पेज. वेर अ टायगर चेंजेस हिज नेचर, इंग्लिश मेन विल चेंज देअर्स.
एक गोष्ट आहे, वाघाने जर आपला स्वभाव बदलला तर इंग्लिश माणसे स्वभाव बदलतील, पण वाघ बदलेल का? दॅट्स अ बिग क्वेश्चन. नाही बदलत. इंग्रज कसे बदलतील? त्यांचा मूळ स्वभाव बदलणार नाही. दॅट इज नॉट पॉसिबल. अँड टू बिलीव इट टू बी पॉसिबल इज कॉन्ट्ररी टू ह्युमन एक्सपिरियन्स. हे अशक्य आहे. ऐसा कभी होने अनहोनी होने की नहीं है. इम्पॉसिबल. इट्स अ शेयर इम्पॉसिबल थिंग एंड ह्यूमन एक्सपीरियंस. मानवीय अनुभव असे आलेले आहेत. हे विरुद्ध होईल सर्व मानवीय मनाच्या. देन एडिटर से सपोजिंग वी गेट सेल्फ गव्हर्नमेंट सिमिलर टू व्हॉट द कॅनेडियन्स अँड द साऊथ आफ्रिकन्स हॅव, विल इट बी गुड इनफ? एडिटर संपादक म्हणतो, एडिटर महोदय वाचक वर्ग, जर असं समजा की तुम्हाला ज्याप्रमाणे कॅनेडियन गव्हर्नमेंटमध्ये किंवा देन देर इज अ साऊथ आफ्रिकन्स, साऊथ आफ्रिकन लोकांना सुद्धा स्वातंत्र्य मिळालं, स्वातंत्र्य मिळाल्यानंतर मग सगळीकडे खुशाली झाली, तर स्वयंशासन करण्याची जी तुम्हाला अपॉर्च्युनिटी मिळाली, संधी मिळाली, ज्याप्रमाणे साऊथ आफ्रिकेला मिळाली, कॅनडाला मिळाली, कॅनडा बिकम्स इंडिपेंडन्स अँड असं मिळाली, तर त्यांना सेल्फ गव्हर्नमेंट स्वयंशासन किंवा सुशासन त्यांना मिळालं, तर ते तुला फायद्याचं राहील का? ते पुरेसं राहील का? आता ह्या प्रश्नावर सुद्धा रीडर उत्तर देतो. रीडर म्हणतो, दॅट क्वेश्चन इज युजलेस. हा सुद्धा निरर्थक किंवा निरुपयोगी प्रश्न आहे. वी मे गेट इट वेन वी हॅव आर्म्स अँड अॅम्युनेशन इवन ॲज दे हॅव. त्यांच्याप्रमाणे आपल्याजवळ जर शस्त्रसाठा आला, दारुगोळा आला, बंदूक आल्या, तोफा आल्या, तर आपण काहीतरी करू शकतो. भारत को खुद की सेना चाहिए, सैनिक बल चाहिए, ज्याप्रमाणे इंग्रजाजवळ होतं. आणि ऑन द पॉइंट ऑफ द गन दे रूल द वर्ल्ड, दे रूल इंडियन्स. तर या ठिकाणी तो म्हणतो नेक्स्ट, बट वेन वी हॅव द सेम पॉवर्स वी शॅल होईस्ट अवर ओन फ्लॅग. जेव्हा आपल्याजवळ इतकी सामर्थ्यशाली सैनिक बल असेल, आर्मी असेल, तर आपण आपला झेंडा लहरवू शकू, फडकवू शकू, दैनिक विमानाने झेंड्यावर आपल्याला अभिमान राहील आणि झेंडा सतत आपला फडकत राहील. ॲज इन जपान सो मस्ट इन इंडिया बी. जपानमध्ये तेच घडलं, भारतात ते अशक्य नाही आहे, घडू शकते आणि घडत आहे आणि घडलेली आहे. जपानची स्वतंत्र यंत्रणा आहे, स्वतंत्र त्यांनी पहिल्या महाविद्यालयात महायुद्धानंतर अणुयुद्धानंतर जपान सावरला आणि त्यांनी स्वतःची मिलिटरी तयार केली आणि ते सुसज्ज झाले अँड इट बिकम्स अ डेव्हलपिंग वेल डेव्हलप्ड कंट्री. त्याप्रमाणे आपला देश जपानप्रमाणे होऊ शकतो, सुसज्ज होऊ शकतो शस्त्रास्त्रांनी. वी मस्ट ओन अवर नेव्ही. आर्मी नेव्ही पाहिजे आपली, आर्मी पाहिजे. And we must have our own splendor. And then will India's voice ring through the world. आपलं जो स्वतःचं स्थळ सेना पाहिजे, वायुसेना पाहिजे, हवाई सेना पाहिजे, ना आपल्याजवळ सर्व प्रकारचे असे दल पाहिजे, भूदल पाहिजे, नाविक दल पाहिजे, जेणेकरून आपण अशा प्रकारचं भारतीयासाठी करू शकू आणि भारतीयाचं स्वातंत्र्य अबाधित राहील आणि मग त्याच्यानंतर एक वैभव आणि ऐश्वर्य प्राप्त होईल भारतीयांना आणि ते नेहमीसाठी जगामध्ये त्याचा डंका, जगामध्ये त्याचा आवाज, जय हो भारतीयांचा आवाज उठेल आणि भारतीय एकच दिलाने आवाज गुंजून जाईल, दुमदुमेल, पूर्णच्या पूर्ण जगामध्ये गुंजन उठेल, आरोळ्या उठतील आणि जगामध्ये त्याचा एक प्रकारचा महासत्ता म्हणून समोर येईल. एडिटर काय म्हणतो आता, यू हॅव ड्रॉन द पिक्चर वेल. वा, तुम्ही खूपच चांगला पिक्चर रंगवलेला आहे. या ठिकाणी तुम्ही जो मुद्दा मांडला, जो काही माझ्यासमोर चित्रण उभं केलं ते एकदम बरोबर आहे. इन इफेक्ट इट मीन्स दिस दॅट वी वॉन्ट इंग्लिश रूल विदाउट इंग्लिश मॅन. मला असं वाटतं याचा परिणाम सर्व असं वाटून राहिला की आपल्याला इंग्लिश रूल पाहिजे परंतु इंग्रज लोक नको, इंग्रजी कायदे पाहिजे
इंग्रजी संविधान पाहिजे, इंग्रजांचा काही गोष्टी पाहिजे, परंतु इंग्रज लोक आपल्याला भारतात नको. यू मस्ट सॉरी यू वॉन्ट द टायगर्स नेचर बट नॉट द टायगर. तुम्हाला वाघासारखा स्वभाव पाहिजे तुम्ही तुमच्या भारतामध्ये, परंतु वाघ नको. प्रत्यक्ष वाघ नको, वाघासारखा स्वभाव चालेल. त्याच्यानंतर नेक्स्ट, बट दॅट इज टू से यू वुड मेक इंडिया इंग्लिश अँड वेन इट बिकम्स इंग्लिश इट विल बी कॉल्ड हिंदुस्तान बट इंग्लिशस्तान. तुम्हाला असं जर तुम्हाला वाघासारखा स्वभाव नको पण वाघ नको, स्वभाव पाहिजे वाघ नको. त्याच्यानंतर तो म्हणतो दॅट इज टू से यू मेक इंडिया इंग्लिश, तुम्हाला संपूर्ण भारत इंग्रजासारखा हवाय, इंग्रज आढळलेला हवाय. वेन इट बिकम्स इंग्लिश इट विल बी कॉल्ड नॉट हिंदुस्तान बट इंग्लिशस्तान. जेव्हा तो इंग्रज आढळलेला होईल, इंग्रजमय होईल या ठिकाणी, इंग्रजाचा अंश राहील, तर तुम्ही याला हिंदुस्तान म्हणू शकणार नाही. त्याचं नामकरण तुम्ही इंग्लिशस्तान करू शकाल, तो इंग्लिशस्तान होईल. या ठिकाणी महात्मा गांधीचे जे विचार आहे एडिटरचे अत्यंत झाल भरलेले आहे आणि अत्यंत चपलक त्यांनी या ठिकाणी वर्णन केलेलं आहे. नंतर तो म्हणतो रीडर एडिटर रीडर आय हॅव प्लेस्ड बिफोर यू माय आयडिया ऑफ स्वराज एज आय थिंक इट शुड बी. मी तर माझा विचार मांडलेले आहे, माझ्या परिणाम माझ्या मला जेवढं जमते तेवढं शक्य आहे तेवढं मी केलेलं आहे तुमच्यासमोर स्वराज्याबद्दलची कल्पना. हे रीडर म्हणत आहे वाचक. इफ द एज्युकेशन वी हॅव रिसिव्ह बी ऑफ एनी यूज, इफ द वर्क्स ऑफ स्पेन्सर मिल अँड अदर्स बी ऑफ एनी इम्पॉर्टन्स अँड इफ द इंग्लिश पार्लमेंट बी द मदर ऑफ पार्लमेंट आय सर्टनली थिंक दॅट वी शुड कॉपी द इंग्लिश पीपल. And this is to such an extent that just as they do not allow others to obtain a footing in their country, so we should not allow them to others to obtain it in ours. I would like to explain, there is a reference of Spencer Head and Mill. These two personalities come to the glossary part, similar words mean difficult word meanings. This is on the 20 page number 21. So these two personalities are there. Spencer, Herbert Spencer is a Victorian philosopher and thinker, and he has his philosophy is known as social Darwinism, and he is known as he is from United Kingdom, it is called Britain. So he is a journalist and applied his philosophy in that area. Survival of the fittest is his philosophy, theory. And this Edmund Spencer is a socialist and who applied the theory of natural selection of human societies. Manvi Vasat, Manvi Samaj Shastra Strapana, Samajwadi or Shashan Puraskrut, Naisargik Sulabh, Manvi Vasat, Asat Tatwa Yudha, Samajwadi Yudha, and then another one is Mill, John Stuart Mill. English philosopher and economist remembered for his interpretations of empiricism and utilitarianism. So arthatajna hungela pratyaksha anubhavavar kiwa pratyaksha pramanvadi upayogata vadi varil lekhak ha vicharvant hungela bhashyakar hungela ani ha atyanta ha vidwan suddha hungela vicharvant hungela he don vicharvant ha mhanto apla reader mhanto की आम्ही वाचलेले आहे, ह्याच्या पहिले आम्ही वाचलेले आहे आणि स्वराज्य काय असावं हे आम्ही समजलेलं आहे. मी माझ्या मतानुसार मांडलेलं आहे. शालेय जीवनामध्ये किंवा कॉलेजच्या जीवनामध्ये आमच्या वाचनामध्ये अशा गोष्टी आलेल्या आहेत या लोकांच्या. आम्ही हे एज्युकेशन प्राप्त केलेलं आहे ऑफ इम्पॉर्ट. जर आमचं हे शिक्षण जे आतापर्यंत आम्ही घेतलेलं आहे आणि इंग्लिश पार्लमेंट ही जगातल्या सर्व पार्लमेंटची जननी आहे. The Parliament of English means the Parliament
designed by the English people that was followed by a number of countries. Purna janani hai ye, par there is expression. I certainly think that we should copy the English people. मला असं वाटतं की आपण इंग्लिश पीपल लोकांचं किंवा इंग्रजांचं ही जी चांगल्या चांगल्या गोष्टी आहे त्याचं अनुकरण करायला पाहिजे, ते घ्यायला पाहिजे. कोण म्हणतो? लीडर म्हणतो. अँड दिस इज टू सच अन एक्सटेंट दॅट जस्ट ॲज दे डू नॉट अलो अदर्स टू ऑब्टेन ए फुटिंग इन देअर कंट्री सो वी शुड नॉट अलो देम ऑर अदर्स टू ऑब्टेन इन अवर्स. ज्याप्रमाणे ब्रिटिश लोकांनी आपल्या देशामध्ये कोणालाच पाय ठेवू दिला नाही, कोणालाच आपल्या देशामध्ये येऊ दिलं नाही. ते दुसऱ्याच्या देशात जात होते आणि दुसऱ्याच्या देशात राज्य करत होते, परंतु आपल्या देशामध्ये ढवळाढवळ कोणत्याच प्रकारची प्रशासनाची कायद्याची त्यांनी ढवळाढवळ करू शकत नाही, ते स्वतंत्र जगत होते. त्याप्रमाणे आपण सुद्धा कोणाला आपलं स्वातंत्र्य, आपला देश, आपल्या देशामध्ये ढवळाढवळ, आपल्या देशामध्ये कोणत्याच प्रकारची कोणत्याच प्रकारचं प्रशासन अधिकार गाजू द्यायला नको, कोणा किंवा कोणाला पाय सुद्धा ठेवू द्यायला नको. नेक्स्ट लाईन, व्हॉट दे हॅव डन इन अवर ओन कंट्री हॅज नॉट बीन डन इन एनी अदर कंट्री. त्यांनी त्यांच्या स्वतःच्या देशामध्ये काय केलं, त्यांच्या स्वतः देशामध्ये त्यांनी खूप प्रकारची प्रगती केली, त्यांनी खूप प्रकारचे कायदे केले आणि त्याची अंमलबजावणी केली आणि तो देश कसा समोर जाईल याचा सतत त्यांचा विचार होता. तशाच पद्धतीनं आपण सुद्धा वागायला पाहिजे. बट हॅज नॉट बीन डन इन एनी अदर कंट्री, दुसऱ्या देशाने असं कधीच केलं नाही, त्यांनी खूप प्रगती केली. इट इज देअरफोर प्रॉपर फॉर अस टू इम्पोर्ट देअर इन्स्टिट्यूशन्स. म्हणून त्यांची संस्था, त्यांचे कायदे जे चांगले असतील, त्यांचे चांगल्या गोष्टी पार्लमेंटच्या किंवा राज्यघटनेच्या त्या आपण आत्मसात करून त्या आपण आयात करायला पाहिजे त्यांच्या संस्था. मग त्याच्यामध्ये स्कूल असो, मिशनरी असो किंवा कॉलेज असो किंवा युनिव्हर्सिटीज असो किंवा चांगल्या चांगल्या गोष्टी, इम्पोर्ट देअर इन्स्टिट्यूशन. बट नाव आय वॉन्ट टू नो युअर व्ह्यूज. परंतु आता एवढं मी बोललो, रीडर म्हणतो, मी एवढं बोललो, आता तुमचे विचार मला जाणून घ्यायचे आहे. एडिटरला म्हणतो, एडिटर इज नथिंग बट गांधीजी ओन व्ह्यूज. देर इज नो नीड फॉर पेशन्स, ओ सॉरी, देर इज नीड फॉर पेशन्स. माय व्ह्यूज विल डेव्हलप ऑफ देमसेल्व्स इन द कोर्स ऑफ दिस डिस्कोर्स. माझे विचार कालांतराने हळूहळू हळूहळू भविष्यात बदलतील. तुझा एवढा तुझ्यासोबत मी चर्चा केली, मला थोडा थोडा समजलेला आहे, परंतु तुला एक गोष्ट सांगतो की या क्षेत्रामध्ये या गोष्टीवर थोडा संयम पाळायला पाहिजे, धीर धरायला पाहिजे, आपण थोडा वाट पाहायला पाहिजे, सहनशक्ती आत्मसात करायला पाहिजे, सहनशक्तीने आपण थोडं संयमी व्हायला पाहिजे. इन द कोर्स ऑफ द डिस्कोर्स it is as difficult for me to understand the true nature of the swaraj as it seems to you to be easy. tula jevada sopa gela swaraj mhanje kay tevada mala sopa gela nahi, mala tevadas titkas kathin gelela aahe, tula titkas sopa gelela aahe. swaraj mhanje kay acha artha ha artha tula samajlela aahe, mala umajlela nahi ajuni. tula umajla asel, mala samajlela nahi, tula khup sopa gela swaraj mhanje kay. I shall therefore for the first time being content myself with enduring to show that what you call swaraj is not truly swaraj. Manun mala asa sangav asa vatte, mi sangel shall manun for the time being tatpurta sadya mala sangav asa vatte content myself with enduring to show. Mi swatala samadhan manun gel आणि असा प्रयत्न करतो आहे की असं दाखवण्याचा की दॅट व्हॉट यू कॉल स्वराज इज नॉट ट्रुली स्वराज. तू ज्याला आतापर्यंत स्वराज्य स्वराज्य म्हणला, सुराज्य स्वयंशासन म्हणला, ते खरं स्वराज्य नाही आहे.
ते खरं स्वराज्य नाही. तर या ठिकाणी देअर कम्स टू द कन्क्लुजन ऑफ दिस टेक्स्ट. नाव आय होप यू अंडरस्टँड इट अँड नाव आय विल स्विच ऑन टू कॉम्प्रिहेन्शन पार्ट वेअर देर आर फाईव्ह एमसीक्यूज डिझाईन बाय सेन्स ऑफ टाईम दिस टेक्स्ट बुक. अँड as you have a study group, so on WhatsApp I have sent a Google form link with 40 MCQs are there. So with the studying MCQs, if you open the link you will find 40 MCQs. I invite you and will please join this Google form link. Thank you very much. Welcome to my Google Forms 40 MCQs. I have that mobile with you. Now, as you can see, there is a study group, WhatsApp group. Now click the study group. You will see there my notice. You are requested to attend my 27, 12 and 21st tomorrow's Science of Time prescribed textbook, namely What is Swaraj? Invitation for the offline attendance is there. I hope that you have read it. And now, just below it, there is a What is Swaraj? The link is there, blue link. And I have requested to you click the blue link. Thereby, you can, as you can see, the link is opening. It is under process and now it has been opened by Chrome, any browser or Chrome. Here it is, the title comes. Then scroll down, it's a painting sketched by me and you can see it, this painting is flexed, printed from Sublime Photo Studio by editor Nitin Taide. There is another painting you can see over here. This is the painting. And after that, there is a painting of showing the national integration. All religions are one. There is a unity in diversity of India. Sarva Dharma Samabhava. And scroll down and now you write your name. It is any name, short form. As I have written my name, now next button. After adding your name, you have to add next button. Then scroll down once again. There is a text, actual text appears on your screen. After the text, scroll down. Then there are some questions. Here the questions are coming one by one. The first MCQ, this is a comprehension part. Choose the following correct answer from the following options given below. And here, the first textual question appears on the screen from What is Swaraj? So here comes the first question. Choose the correct answer from the options given below. In this dialogue, the reader represents the answer is B, the Indian freedom fighter. या डायलॉगमध्ये रीडर कोण कोणाचं प्रतिनिधित्व करतो? तर इंडियन फ्रीडम फायटर्स प्रतिनिधित्व करतो. देन सेकंड क्वेश्चन इज देअर, अकॉर्डिंग टू मेनी इन इंडिया, स्वराज मीट टू ड्राइव द ब्रिटिश आउट ऑफ इंडिया. फर्स्ट ऑप्शन इज राईट. अनेक लोकांचं
भारतातील अनेक लोकांचं म्हणणं आहे स्वराज्यचा अर्थ काय, तर अनेक लोकांचं म्हणणं आहे की स्वराज्य म्हणजे ब्रिटिश लोकांना भारतातून हाकलून लावणे. देन कम्स द थर्ड क्वेश्चन, अकॉर्डिंग टू द रीडर, सेल्फ गव्हर्नन्स अलॉंग द कॅनेडियन ऑर साऊथ आफ्रिकन मॉडेल, अँड देअर ऑप्शन बी इज राईट, कॅन ओनली बी सीज बाय फोर्स. रीडर किंवा वाचकाच्या म्हणण्यानुसार स्वयंशासन ज्याप्रमाणे साऊथ आफ्रिकेला मिळालं किंवा कॅनडाला मिळालं त्याचप्रमाणे त्याच्याच धर्तीवर कसं मिळू शकेल, त्याच धर्तीवर मिळू शकेल ओनली बी सीज, शस्त्राद्वारे जबरदस्तीने काबीज करू शकेल. देन स्क्रोल डाऊन नाव, देन हिअर अगेन वन क्वेश्चन अपियर्स, वाय डज द रीडर वॉन्ट टू ड्राईव्ह अवे द इंग्लिश. हिअर ऑन द नेक्स्ट पेज सी, बिकॉज इंडियन्स वेअर बीइंग केप्ट इन अ स्टेट ऑफ स्लेवरी. रीडरला हे जे इंग्लिश शासन आहे हे भारताबाहेर का हाकलून लावावंसं वाटते, पळून लावावंसं वाटते, त्याचं कारण म्हणजे इंग्रजांनी भारतावर गुलामगिरी केली आणि इंग्रजांनी लुटून घेतले, भारतीयांना गरीब केलं आणि सतत त्यांनी आपल्याला गुलामगिरीच्या अवस्थेत बंधनाच्या अवस्थेत जकडून ठेवलं होतं. फिफ्थ क्वेश्चन, इन दिस डायलॉग द टायगर रिप्रेझेंट्स द ब्रिटिश, फर्स्ट आन्सर इज राईट. नाव स्क्रोल डाऊन, द टेक्स्चुअल कंक्लूड्स इन नेक्स्ट बटन अँड स्लोली अगेन द एम सी क्यू स्टार्टेड. नाव वी हॅव टू अन्सर द एम सी क्यूज स्टेप बाय स्टेप. हु इज द ऑथर ऑफ वॉट इज स्वराज, द फर्स्ट कम्स वॉट इज स्वराज इज नथिंग बट एम के गांधी इज द राईट आन्सर. त्याचा लेखक कोण आहे, तर महात्मा गांधी, राष्ट्रपिता महात्मा गांधी हा लेखक आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट क्वेश्चन, वॉट वॉज गांधीजी सेमिनल वर्क ऑर आर्टिकल ऑर सेमिनल स्टडी रिटन इन 1909. सिग्नलचा अर्थ आहे व्हेरी इम्पॉर्टंट हॅव्हिंग अ स्ट्रॉंग इन्फ्लुएन्स ऑन लॅटर डेव्हलपमेंट्स. द आन्सर इज हिंद स्वराज, लास्ट ऑप्शन. या ठिकाणी एक सांगावंसं वाटते मला, ते म्हणजे या खऱ्याचा जो लेख आहे तो लेख कुठून घेतलेला आहे, या धड्याचा लेख कुठून घेतलेला आहे, तर या धड्याचा म्हणजे तुम्हाला सांगावं हिंद स्वराज या पुस्तकातील संभाषणात्मक भाग आहे ज्यात स्वराज्याची संकल्पना मांडली आहे. सहनशीलयुक्त प्रतिकार, आधुनिक सभ्यता व भारतीय अशी त्रिसूत्री वापरली गेली आहे. स्वातंत्र्य लढा, योगदान, सत्य आणि अहिंसा, सत्याग्रह अशी वेगवेगळ्या प्रकारच्या सूत्रीचा उल्लेख त्यामध्ये आढळतो. 1909 सालात महात्मा गांधींनी अशा प्रकारचे आर्टिकल लिहिले होते. देन कम्स अनदर क्वेश्चन, वी हॅव द अनदर क्वेश्चन, स्क्रोल डाऊन थर्ड वन. एम के गांधी हिंद स्वराज इज, एम के गांधी इज हिंद स्वराज इज सी, द बुक इन विच ए डिस्कशन ऑन सेल्फ रूल, स्वयंशासन, पॅसिव रेजिस्टन्स, प्रतिकार, सहनशीलयुक्त प्रतिकार, सेल्फ रिलायन्स, आत्मनिर्भर अँड मॉडर्न सिव्हिलायझेशन्स वुड बी फॉर्म, आणि आधुनिक सभ्यता याचा सर्वच्या सर्व समाविष्ट आपल्याला आढळून येतो. नेक्स्ट वन इज फोर, हिंद स्वराज इज रिटन इन विच फॉर्म, इट इज रिटन इन डायलॉग फॉर्म, व्हेरी सिम्पल क्वेश्चन. चर्चा आणि संवादात्मक हिंद स्वराज्य हे पुस्तक आहे, होमरूल चळवळीबद्दल लिहिलेलं आहे. देन वी हॅव द फिफ्थ क्वेश्चन, हिंद स्वराज ऑर इन द चॅप्टर ऑर एसे व्हॉट इज स्वराज, देर इज अ डायलॉग बिटवीन, याच्यामध्ये डायलॉग कोणाकोणाचा कशा कशामध्ये आहे, डायलॉग बिटवीन रीडर अँड एडिटर. सिक्स्थ क्वेश्चन, द एसे व्हॉट इज स्वराज हॅज बीन द ब्लँक स्पेस चॅप्टर ऑफ दिस बुक हिंद स्वराज ऑर इंडियन होम रूल रिटन इन 1909, इट इज द फोर्थ वन.
चौथा चैप्टर है तो हिंद स्वराज हा जो लेख है हा जो धड़ा है हा जो लेखांश है तो हिंद स्वराज या मूल पुस्तकातील 1909 साली लिहिलेल्या पुस्तकातील तो आहे. देन सेवंथ टेक्स्ट इट्स अ टेक्स्टुअल क्वेश्चन वी हैव डन इट ऑलरेडी सो इट्स आंसर इज बी. या ठिकाणी रीडर कोण दाखवतात तर रीडर म्हणजे शहीद झालेले किंवा या ठिकाणी स्वातंत्र्य लढ्यात लढाई केलेले स्वातंत्र्यवीर किंवा वाचक. या ठिकाणी वाचक हा पर्याय दिलेला नाही तर इंडियन फ्रीडम फायटर या ठिकाणी रीडर दर्शवतात. देन टायगर इज यूज एज अ मेटाफर फॉर. इज देर एनीबडी हु विल आन्सर द क्वेश्चन फ्रॉम द क्लास. ओके प्लीज. राइट वेरी गुड प्लीज सिट डाउन. देन नाइन्थ क्वेश्चन. ब्लैंक स्पेस. पार्लियामेंट इज नोन एज द मदर ऑफ पार्लियामेंट्स. मेनी कॉन्स्टिट्यूशंस वेयर मेड ऑन द बेसिस ऑफ इट्स कॉन्स्टिट्यूशन. सो द आंसर इज सी द इंग्लिश. द इंग्लिश पार्लियामेंट इज नोन एज द मदर ऑफ पार्लियामेंट्स. इंग्रजी पार्लियामेंट ही सर्वच्या सर्व जगामधल्या बऱ्याचशा संविधानाची किंवा कॉन्स्टिट्यूशनची जननी आहे असं म्हटलं जाते. देन कम्स टेंथ क्वेश्चन. इन द ब्रीफ गांधीजी राईट्स इन द एसे अबाउट व्हॉट. टेंथ क्वेश्चन बी हिज आयडिया ऑफ स्वराज. आयडिया ऑफ स्वराज कल्पना स्वराज्याची कल्पना या एसेमध्ये थोडक्यात मांडलेली आहे. द एडिटर रिप्रेझेंट्स व्हॉट. द एडिटर रिप्रेझेंट्स एम के गांधी संपादक. या संवादात प्रतिनिधित्व किंवा बाजू मांडताना दिसतो आहे तो स्वतः प्रत्यक्ष लेखक स्वतः महात्मा गांधी मांडतो आहे. ट्वेल्थ क्वेश्चन हियर कम्स. व्हॉट इज स्वराज अँड एडिटर व्हॉइसेस. व्हॉट इज स्वराज इज नथिंग बट गांधीजीज ओन व्ह्यू. एडिटर कोणाच्या शब्दात म्हणतो कोणाच्या आवाजात आवाज उठवतो कशाची कोणत्या भूमिकेमध्ये वकिली करताना या धड्यात दिसत आहे तर तो म्हणजे महात्मा गांधी जे स्वतःचे विचार आहेत ते. एम के गांधी प्लेज ब्लँक स्पेस रोल. कोणाचा रोल खेळतो एम के गांधी या ठिकाणी एडिटरचा रोल. इट इज दिस क्वेश्चन इज पुट इन अनदर लँग्वेज ऑर अनदर वर्ड्स. 14th द एडिटर रिप्रेझेंट्स अगेन द क्वेश्चन इज रिपीटेड. गांधीजीज ओन व्ह्यूज अँड व्हॉइसेस. इट हॅज बीन पुट इट अदरवाईज. 15 क्वेश्चन्स. आर द व्ह्यूज अँड इंटरप्रिटेशन ऑफ स्वराज बिटवीन अन एडिटर अँड द रीडर आर द सेम. नो. या धड्यात संपादक आणि वाचक यांची मतमतांतरे विचारप्रवाह एकच आहेत का. नाही. त्यांची विचार व भाष्य परस्पर अर्थबोधन स्पष्टीकरण यांच्या दोघांच्या मते तफावत व साम्य आढळत नाही. विचार जुळत नाहीत. साम्यता नाही त्यांच्यात. तफावत आहे. आर द मीनिंग ऑफ स्वराज डिफर फ्रॉम द पर्सन टू पर्सन. येस. स्वराज्याची सुराज्याची संकल्पना त्याचा अर्थ व्यक्तीपरत्वे दोघांमध्ये दोन दोन वेगवेगळ्या व्यक्ती असेल तर बदल असतो का. हो बदल असतो. त्याच्यामध्ये दोघांचं सारखं नसते. देन 17 टेक्स्चुअल लाईन्स. रीडर आय हॅव लर्न्ड व्हॉट द काँग्रेस हॅज डन टू मेक इंडिया वन नेशन. हाऊ द पार्टिशन विभाजन कॉज अँड अवेकनिंग. अँड फ्रॉम दिस टेक्स्चुअल लाईन्स द क्वेश्चन एम सी क्यू इज बेस्ड. विच पार्टिशन डज द रीडर रेफर टू. यामध्ये कोणत्या विभाजनाबद्दल फाळणीबद्दल वाचकानं म्हटलेलं आहे. कोणत्या फाळणीबद्दल म्हटलेलं आहे. सो द पार्टिशन ऑफ बी आन्सर इज राईट. पार्टिशन ऑफ इंडिया अँड बेंगाल इन 1905 AD. 18 अकॉर्डिंग टू द एडिटर हु आर द इम्पेशंट ऑर इगर टू ऑब्टेन स्वराज. आन्सर इज यू द रीडर अँड आय माय सेल्फ एडिटर अँड ऑल इंडियन्स. So that's the answer.
संपादकाच्या मतानुसार स्वराज्य प्राप्त होण्यासाठी कोण उत्सुक उत्साही आणि उतावळे झाले होते? समस्त भारतीय हिंदुस्थानी, तुम्ही जनमानसे, वाचक वर्ग, तसेच स्वातंत्र्य सेनानी, तसेच मी स्वतः संपादक, या सर्वांचे स्वराज्याची ओढ लागली होती. एकच मिशन होतं, स्वराज्य. 19वा प्रश्न आहे, हु आज द व्ह्यूज ऑन स्वराज? इज ए रीडर लाईक टू नो एडिटर्स व्ह्यू ऑन स्वराज. वाचकांना संपादकाचे स्वराज्याविषयीचे मत जाणून घ्यायला आवडत असल्याचे संभाषणातून कळते. होय, वाचकाला आवडते ते स्वराज्याबद्दल दृष्टिकोन किंवा काय या धड्यात वाचकाने म्हटले. 20. व्हॉट इज स्वराज बाय संस्कृत लँग्वेज ऑर व्हॉट इज द लिटरल मिनिंग ऑफ स्वराज? स्वराज्य या संस्कृत शब्दाचा साहित्यिक अर्थ काय? देन ॲन्सर इज सी. स्व मीन्स सेल्फ अँड राज मीन्स सेल्फ रूल. स्व म्हणजे स्वतःचे, राज म्हणजे राजवट. स्वराज्य राज. 21. अकॉर्डिंग टू द रीडर द ऑडियन्स ऑर इंडियन फ्रीडम फायटर्स स्वराज इज ब्लँक स्पेस हॅविंग कम्प्लीट इंडिपेंडन्स फ्रॉम द ब्रिटिश रूल. वाचक किंवा श्रोता किंवा स्वातंत्र्य सेनानी यांच्या मतानुसार स्वराज्याचा खरा अर्थ काय? स्वराज्याचा खरा अर्थ म्हणजे ब्रिटिश राज्यकारभार राजवटीतून संपूर्णपणे स्वातंत्र्य. 22. टेक्स्चुअल लाईन्स आहे. वी शुड हॅव अन आर्मी एक्सेट्रा रेडी ॲट हँड, देन वी हॅव नो डिफिकल्टी इन कॅरिंग ऑन गव्हर्नमेंट अँड ब्रिटिश वूड गो अवे फ्रॉम इंडिया बाय सिम्पल रिक्वेस्ट ओनली. दीज आर द टेक्स्चुअल स्पोकन लाईन्स. अँड नाव स्टेट हु इज द स्पीकर ऑफ दीज अबाउट टेक्स्चुअल लाईन्स. यातला वाचक कोण आहे, बोलणारा कोण आहे? तर तो म्हणजे वाचक आहे. वरील वाक्याचा बोलणारी व्यक्ती वाचक आहे. 23. वेन एडिटर पुट्स द क्वेश्चन टू द रीडर, डू यू थिंक दॅट इट इज नेसेसरी टू ड्राईव्ह अवे द इंग्लिश इफ वी गेट ऑल वी वॉन्ट? MCQ इज बेस्ड ऑन दिस MCQ फ्रेम. व्हॉट वॉज रीडर्स ॲन्सर टू द अबो क्वेश्चन, वेदर द इंग्लिश पीपल बी ड्रिवन आउट? 23 क्वेश्चन. नाव यू हॅव टू रीड द ऑल द ऑप्शन्स नाव. So, in that, all the options are correct. The reader replies that he should ask the British rulers only one thing, that is, please leave our country. He would ask from to leave their country, India. Reader म्हणेल की ब्रिटिश लोकांनी ताबडतोब भारतातून कृपा करून जायला हवं, देश सोडून भारत सोडून जायला हवं. दुसरा ऑप्शन आहे बी. The reader again replies that if they act according to their request, their withdrawal or retirement from the India's means that they were still in India. त्यांनी यदा कदाचित त्यांनी जाण्याचं, बहिर्गमन करण्याचं, भारत सोडून जाण्याचं किंवा भारतातून निरोप घेण्याचं ठरलं सुद्धा, विनंती मान्य केली, पण ते तसं करणार नाही. याचा अर्थ ते स्वतः अजूनही भारतात राहिल्यासारखंच होईल, भारतातच होते असा होईल. सी, द डी रीडर और इंडियन पीपल अँड फ्रीडम फायटर से दॅट द गव्हर्नमेंट अँड द कॉन्स्टिट्यूशन ऑफ द ब्रिटिश विल बी इन द कंट्री आफ्टर द रिटायरमेंट ऑफ द ब्रिटिश. दे आर गॉन इज इक्विवेलेंट टू रिमाइंड द इंग्लिश पीपल वूड नॉट लिव इंडिया बाय सिम्पली रिक्वेस्टिंग. रीडर म्हणतो की त्यांची गव्हर्नमेंट, त्यांचं कॉन्स्टिट्यूशन या आपल्या देशामध्ये आहे, निरोप घेणार नाहीत, निरोप घेताना तसंच राहील. त्यांचं जाणं म्हणजे त्यांचं या भारतामध्ये राहणं, रेंगाळणं, आणि इंग्रज लोक सोडून जा भारत कधीही सोडून जाणार नाही, फक्त विनंतीच्यावर. विनंती करून, विनवण्या करून, भीक मागून किंवा फक्त जाता का असं म्हणून चालणार नाही. ऑल ऑफ द ऑप्शन्स आर राईट. 24. What are the two things that remained behind even if the British people retired or leave from India? What is the answer now? 24. Just think over it. British सत्ताधिकारी सैनिक व त्यांची यंत्रणा भारतातून निघून हाकलून लावल्यावरही
अशा कोणत्या दोन गोष्टी मागे पुरून उरतील, तर ते म्हणजे दॅट्स द आन्सर इज राईट, द ब्रिटिश गव्हर्नमेंट अँड देअर कॉन्स्टिट्यूशन विल केप्ट अनटच्ड अँड कॅरी ऑन ऑर रन ऑन द सेम ब्रिटिश गव्हर्नमेंट रूल. याचं म्हणजे 24, त्यांचे प्रशासकीय कायदे, नियम, शासन, संविधान पुढे असेच कायम चालू राहील असे वाचक म्हणतो. 25th क्वेश्चन, अकॉर्डिंग टू रीडर, व्हॉट शूड हॅव बीन केप्ट रेडी ॲट इंडियाज हँड सो दॅट देअर वूड हॅव नो डिफिकल्टी इन कॅरिंग ऑन द गव्हर्नमेंट. वाचकांच्या मतानुसार इंग्रजासारख्या चिवट लढवय्ये साम्राज्यवादी शासकांना कायमचे हाकलून लावण्याकरता भारतीयांचे स्वातंत्र्य शासन चालवण्यास कोणाचे सहकार्य व कोणाला हाताशी ठेवले तर भारतीयांना शासन सुरळीत व व्यवस्थित कारभार चालवणे सोपे जाईल. तर याचं उत्तर आहे, रीड द ऑप्शन्स, आय थिंक सी इज द प्रॉपर ॲन्सर. वी शूड हॅव एन आर्मी ॲट हँड दॅट देअर वुड बी अ स्मूथ फंक्शनिंग ऑफ द गव्हर्नमेंट अँड वी शूड देअर फोर हॅव नो डिफिकल्टी इन कॅरिंग ऑन अवर गव्हर्नमेंट. जर आपण सशस्त्र आर्मी, लष्कर, फौज, फाटा, ताफा, सैन्यदल जर व्यवस्थित ठेवलं तर आपण आपल्याला कोणतीच अडचण जाणार नाही शासन चालवणे, आपल्या भारतीयांचं शासन चालवणे कठीण जाणार नाही. 26 क्वेश्चन, अकॉर्डिंग टू मेनी इन इंडिया, स्वराज मिंट. अनेक भारतीयांच्या मतानुसार स्वराज्याचा अन्वयार्थ काय? तर स्वराज्याचा अन्वयार्थ म्हणजे फर्स्ट वन इज राईट ॲन्सर, टू ड्राईव्ह द ब्रिटिश आउट ऑफ इंडिया. भारतातून ब्रिटिशांना हद्दपार हाकलून लावणे हेच आहे. 27, व्हॉट रिप्लाय टू द रीडर गिव्ज वेन द एडिटर पुट्स द फॉलोइंग क्वेश्चन टू द रीडर, वाय डू वी वॉन्ट टू ड्राईव्ह अवे द इंग्लिश. आपल्याला इंग्रज का पळवून लावायचे आहे? यावरील संपादकाच्या प्रश्नावर वाचक त्यांना कोणते उत्तर देतात? रीड द ऑप्शन्स मायन्यूटली अँड अस यू कॅन से द आन्सर इज रिप्लाय नंबर डी 4. ऑल द ऑप्शन्स ए बी सी आर रिप्लाय टू द रीडर टू द एडिटर. या ठिकाणी हा प्रश्न ट्रिकी प्रश्न होता, याच्यामध्ये थोडं एक्सप्लेनेशन द्यावं लागेल. रिप्लाय 1 म्हटलेला आहे की मनीबद्दल म्हटलं आहे, देर इज नॉट मेनी बट दे रिक्वायर्ड मनी. बिकॉज इंडिया हॅज बिकम इम्पॉवरिश्ड बाय देअर ब्रिटिश गव्हर्नमेंट, द ब्रिटिश हॅज बीन टेकिंग मनी इन्स्टेड ऑफ मेनी. यू वॉन्ट टू रीड, यू नीड टू हिअर मनी, यामुळे पैसा, फ्रॉम अवर कंट्री फ्रॉम मेनी इयर्स टुगेदर. सो इंडिया रिमेन पुअर. ब्रिटिश सत्ताधिकाऱ्यांनी अनेक वर्षापासून आपल्याला गुलामगिरीत ठेवले होते. भारतीय लोक गरीब व संपूर्ण भारत आर्थिकदृष्ट्या मागासलेला राहिला. धनाची सदैव लुटारू वृत्तींनी भारताला लुटून कंगाल करून टाकले होते. रिप्लाय नंबर 2, द मोस्ट इम्पॉर्टंट पोस्ट वर रिझर्व्ह फॉर द इंग्लिश पीपल ओनली. द ब्रिटिश नेव्हर गेव इम्पॉर्टंट पोस्ट टू द इंडियन्स, दे नेव्हर गेव जॉब्स and services in their offices of government. Reply number 2, कार्यालयीन प्रशासकीय महत्त्वाचे नोकरी पदावर अधिकारी अधिकार व फक्त इंग्रजी अधिकारीच होते, भारतीयांना महत्त्वाच्या पदावर नोकरी ठेवत नव्हते. Reply number 3, all the Indians are kept in a state of slavery. They lived their life as slaves, gulam, under the British rule. The British acted or behaved cruelly, inhumanly and in the casual disrespectful manner. The British disregard our Indian people's feeling. कायम गुलामगिरी आणि दासत्वामध्ये दहशतीखाली क्रूरपणे अमानवी आणि अनादरयुक्त वागून भारतीयांच्या आशा आकांक्षा पायदळी तुडून त्यांच्या भावनाचे खच्चीकरण करण्यात आले होते. त्यांना मानसिक आणि शारीरिक आणि भावनिकदृष्ट्या कमजोर करण्यात आले होते आणि दुर्लक्षित केले करण्यात आले होते. त्यांच्याशी खेळखंडोबा केला होता, त्यांना त्रास दिला होता आणि वरील सर्व पर्याय बरोबर आहेत. सो डी आन्सर इज राईट. नाव टेक्स्च्युअल एम सी क्यू, वी हॅव डन इट ऑलरेडी. सो
मेटाफर ऑफ कंपैरिजन, तुलना के लिए टाइगरची ब्रिटिश सोबत. द आंसर ऑलरेडी गिवन बाय वन ऑफ द स्टूडेंट्स ऑफ दिस क्लास. नाउ 29th क्वेश्चन. A difference in the interpretation of the term Swaraj is feared by. 29th question B, the reader. Swarajya kiwa Swarajya ya sankalpane baddal saudhne baddal bhed kiwa tafavat artha lavnyatil ekmekamadil matbheda baddal konala samshay kiwa bhiti va prashna padto. Ya doni goshti vegvegle ahe, prashna ka konala padto, reader la padto. 30th question is textual MCQ. We have solved it already. Why does the reader want to drive away the Englishmen? इंग्रज राज्य करते ब्रिटिश राज्य करणारे का हकलून लावायचे आहे त्यांना. सी, बिकॉज इंडियन्स वेर बीइंग केप्ट स्टेट ऑफ स्लेवरी. वी आर डिस्कस ऑलरेडी. 31 भारतीयांना गुलामगिरीत अवस्थेत ठेवण्यात आले होते म्हणून. 31 कॅन द इंग्लिश पीपल चेंज देअर नेचर ॲज स्पोकन बाय रीडर. नो, वाचकांनी म्हटल्याप्रमाणे इंग्रज त्यांचा मूळ स्वभाव, त्यांची मूळ प्रवृत्ती बदलू शकतील काय? नाही, कधीच नाही इंग्रज. नाउ नेक्स्ट 32. वाय डज द रीडर थिंक दॅट इंग्लिशमेन विल नॉट चेंज देअर नेचर. इंग्रज लोक त्यांचा मूळ स्वभाव बदलणार नाही असे वाचकाला का वाटते? बिकॉज इट इज अगेन्स्ट ह्युमन एक्सपिरियन्स. जस्ट ॲज टायगर कॅन नेवर चेंज देअर नेचर. ज्याप्रमाणे वाघ आपला स्वतःचा मूळ स्वभाव बदलत नसतो त्याप्रमाणेच इंग्रज बदलणे शक्य नाही. कधी ना कधी वाघ हल्ला करेलच, त्याच्यासोबत राहणे धोक्याचे असते. इंग्रजाची तुलना केलेली आहे ब्रिटिश राज्यकर्त्यासोबत. 33 टेक्स्चुअल एमसीक्यू. अकॉर्डिंग टू द रीडर, सेल्फ गव्हर्नन्स अलॉंग द कॅनेडियन और साऊथ आफ्रिकन मॉडेल. 33rd क्वेश्चन बी, कॅन ओनली बी सीज बाय फोर्स. वाचकाच्या मतानुसार कॅनडा किंवा दक्षिण आफ्रिकेच्या आदर्श स्वशासन धरतीवर या देशांच्या प्रमाणे स्वशासन भारताला जर मिळाले तर त्याकरता काय हवे आहे? तर त्याकरता बळाचा आणि शक्तीचा, सैन्याचा वापर करून काबीज करता येणे शक्य असते असं त्याचा अर्थ आहे. हाऊ विल इंडिया व्हॉइस रिंग थ्रू द वर्ल्ड. 34th क्वेश्चन. भारताचा बुलंद आवाज जगात कधी दुमदुमेल. द आन्सर फर्स्ट आन्सर इज राईट. वेन वी हॅव अन आर्म्स अँड ॲम्युनेशन्स. शस्त्रसाठा, दारुगोळा, बॉम्ब्स, तोफा वगैरे एक्सेट्रा, कॅनॉन्स. विथ धिस पॉवर अँड फोर्स दे कॅन व्हॉइस देअर ओन फ्लॅग. इंडिया शूड बी लाईक जपॅन अँड इन द मिलिटरी. जपान पजेसेस देअर ओन आर्मी, वी मस्ट हॅव अवर ओन स्प्लेंडर. भारताचा बुलंद आवाज जेव्हा भारत शस्त्रसज्ज सामर्थ्यवान होईल, जपान ज्याप्रमाणे जपानचं स्वतःचं सैन्य आर्मी आहे त्याप्रमाणे जर भारतानं नाविक दल, थल सैन्य दल, भूदल, हवाई दल असेल तर भारताचे वैभव ऐश्वर जगात सगळीकडे ऐकायला मिळेल. भारताचा उद्घोष, भारताचा जयघोष सगळीकडे ऐकायला मिळेल. 35th क्वेश्चन. व्हेन एडिटर पुट्स द क्वेश्चन टू द रीडर, सपोजिंग वी गेट सेल्फ गव्हर्नमेंट, विल इट बी गुड इनफ. जर आपल्याला मिळालं स्वयंशासन तर हे पुरेसं राहील का? त्याच्यावर एमसीक्यू आहे. व्हॉट डज द रीडर कॉमेंट ऑन द युजफुलनेस ऑफ दिस क्वेश्चन. या गोष्टीवर जसं कमिंग टू 35th क्वेश्चन, संपादक वाचकाला प्रश्न विचारतो या दृष्टीवर. हा जो बहुपर्यायी प्रश्न आहे त्या प्रश्नावर उत्तर कोणतं राहील? 35th क्वेश्चन सी, द रीडर सेज दॅट द क्वेश्चन इज युजलेस. द रीडर कन्सिडर द क्वेश्चन युजलेस. दिस इज द प्रॉपर आन्सर. वाचक म्हणतात की असे प्रश्न विचारणे म्हणजे निरर्थक आणि अर्थहीन असतात. 36 क्वेश्चन. विच पार्लमेंट इज कन्सिडर ॲज द मदर ऑफ पार्लमेंट. द आन्सर इज सिम्पल, द इंग्लिश पार्लमेंट.
जगात कोणत्या पार्लमेंटला किंवा कोणत्या संसद पार्लमेंटची जननी अशी म्हटले जाते? संविधानाचा आधार मातृसंसद. बऱ्याच देशातील संविधानात इंग्लंडच्या संविधानाचा आधार घेऊन तयार करण्यात आलेले आहे. तसेच इंग्रजची राज्यघटना लोकशाही प्रधान होती आणि म्हणून इंग्रज पार्लमेंट ब्रिटिश पार्लमेंट फार महत्त्वाची. 37. व्हॉट अकॉर्डिंग टू रीडर शुड वी कॉपी द इंग्लिश पीपल देअर इन्स्टिट्यूशन अँड सिस्टीम्स लाईक इंग्लिश पार्लमेंट अँड द थॉट्स रिफ्लेक्टेड इन द रायटिंग्स ऑफ द ग्रेट रायटर्स अँड थिंकर्स लाईक स्पेन्सर मील अँड अदर्स. दिस इज द आन्सर, करेक्ट आन्सर. वाचकाच्यामध्ये अशी कोणती गोष्ट आहे ज्याबाबत इंग्रज लोकांचे अनुकरण करायला पाहिजे? तर या ठिकाणी दोन, हर्बर्ट स्पेन्सर हे इंग्रजी तत्ववेत्ते समाजवादी विचारसरणीचे लेखक होते. जॉन स्टुअर्टमधील हेसुद्धा इंग्रजी तत्ववेत्ते अर्थशास्त्र तज्ज्ञ होते. अनुभवजन्यवादी आणि उपयुक्ततावादी विचारसरणीचा हा लेखक होता. तर इंग्रजी इंग्लंडची राज्यघटना लोकशाही प्रधान असल्यामुळे भारतात स्वराज्य निर्माण किंवा स्थापना करत असता सर्व बाबींचा योग्यपणे उत्तम गोष्टी मर्यादेपर्यंत आपण वापर केला पाहिजे. स्पेन्सर मील या विचारांचे मते त्यांनी लिहिलेल्या पुस्तकातील उत्तम विचार जे स्वराज्याकरता अनुकूल व योग्य आहेत त्याचा सारा सार विचार करून इंग्रजांच्या राज्यव्यवस्थेतील उत्तम गोष्टी आपण कॉपी आणि अनुकरण करायला हरकत नाही. इंग्लंडच्या राजकीय संस्थांना आयात करून पाहिजे तसे असे वाचक याबद्दल आपले मत मांडतो. सी उत्तर बरोबर आहे. 38. Does the editor find difficulty to understand the true nature of Swaraj? Yes. संपादकाला आपले म्हणणे महात्मा गांधींना स्वतःही खऱ्या स्वराज्याचे स्वरूप समजणे कठीण जात होते का? Yes. त्यांनाही कठीण जात होते, सर्वांना कठीण जात होते. 39. In the last part, after a long discussion between the reader and the editor, there is MCQ here. Does the editor understand the true meaning of Swaraj, and equally well does the reader also easily find and know the meaning of Swaraj? No, they don't. Editor व reader या दोघांच्या दीर्घ चर्चे समान उद्बोधनात्मक आणि निबंधातून या चर्चेतून या धड्यात संपादक तसेच वाचक या दोघांनाही स्वराज्य म्हणजे नेमके काय व त्याचा मतितार्थ खरा अर्थ चर्चेनंतर समजून स्पष्ट होऊ शकला काय? नाही. स्वराज्याचा अर्थ स्पष्ट होऊ शकला नाही. त्याचं कारण म्हणजे वेळेनुसार स्वराज्याची कल्पना स्पष्ट होईल अशी त्यांना वाटते. तर आता नेक्स्ट क्वेश्चन आला. 40. आफ्टर लिसनिंग द थॉट फ्रॉम रीडर द एडिटर सेज दॅट देर इज अ नीड फॉर पेशन्स, सहनशक्ती, संयम, धीर, सब्र. वेळेनुसार कालावधी केल्यावर आगे चलके स्वराज्याची कल्पना स्पष्ट होईल. जरी इतर काही वाचकांना स्वराज्य म्हणजे नेमके काय हे माहीत असले तरी स्वतः गांधीजीला तेवढं संपादक म्हणून खरा स्वराज्याचा अर्थ उलगडलेला नव्हता, स्पष्ट झालेला नव्हतं असे मान्य करतात ते. म्हणून वाचक वर्गाचे सर्व मते विचार ऐकल्यानंतर संपादक म्हणजे स्वतः महात्मा गांधी यांनी अशा कोणत्या महत्त्वपूर्ण गोष्टीची आवश्यकतेची गरज आहे असे सांगतात तर ते म्हणजे स्वतः मनावर ताबा बाळगणे, संयम बाळगणे, थोडा वेळ जाऊ देणे, दम धरणे, वाट पाहणे, सब्र करणे, धीरोदात्तपणे सहनशील राहून शांत राहून लढाई न करता संकटकाळी प्रतीक्षा व सुशिक होऊन तो गुण आत्मसात करून राहण्याचा गुण सर्वांनी शांत राहण्याचा धीरोदात्तपणे संयम राखण्याचा आत्मसात करण्याचा सल्ला महात्मा गांधी देतात. अँड देअर बाय द एंड ऑफ द MCQs. प्लीज प्रॅक्टिस द MCQs अँड नाऊ वी कॅन सबमिट द बटन. आफ्टर दॅट स्क्रोल डाऊन अँड यू कॅन चेक युअर व्ह्यू स्कोर ऑल्सो, हाऊ मच स्कोर यू हॅव कलेक्टेड अँड देअर बाय ओ दॅट्स ग्रेट जॉब.
80 out of 80, 2 marks of each question MCQ, 80 out of 80. And again, you can check the exact all answers are correct, that's why there is no problem. If there is wrong options you have selected, it will show a cross line and the Google form will answer correct the tick mark. So congratulations. Now share one thing, these chakras you will get from the Sevagram. You know Sevagram? Yes, sir. Near Vartha Road. In our Vidarbha, there is a Sevagram. There is a place for Mahatma Gandhi, Bapu Kuti. And there you will get this Uran Charkha. Mahatma Gandhi used to weave his clothes on this Charkha. Charkha Mission. These two models, one model and second model, I have purchased from it. And this is gifted to our principal in Kevin. It is really available in this. When you go to Sevagram, if you happen to go to Sevagram, you will get this packet. It costs 400 rupees and this costs 200 rupees. They will give you cotton thread also. This one. And it's a model. Like it? Yes, sir. And you will get the cotton clothes, you will get the such type of khadi dress. Mahatma Gandhi was a supporter of khadi. And again, you can get the bamboo work, wooden work there. So pay visit to the place Sevagram. It is situated in our Vidarbha. With this, let's now chant and sing songs, Hindi songs. Let's join with you. Thank you.
Inside.